Hello everyone, welcome to the 8th lecture on application on derivatives. So in today's live session we are going to just let me check we are live or not. Okay, I think we are now live. I will share the link. Just let me check the quality, then we'll proceed and we'll start. Okay, so just wait for 2-3 minutes. Okay, let me check the quality, then we'll proceed and we'll start. Okay, now all is fine and we are going to start the 8th lecture which is based on application on derivative. In this lecture we are going to see the remaining problem of Rolle's theorem and Rolle's lemma and the concept of Lmvt means Lagrange mean value theorem. So see, just I will open your textbook, the remaining problem I want to take. So see, so this is your textbook. Okay, what is given? The fourth problem is there. Fourth problem आहे हा आणि ह्या फोर्थ प्रॉब्लेम मध्ये आपल्याला काय पाहायचंय पहा दिले काय व्हेरीफाय द रोल्स थेरम फॉर द फंक्शन fx is equals to e raised to x sin x e raised to x in bracket sin x minus cos x on this interval. So as we know that three conditions of Rolle theorem. First condition is the function must be continuous. Okay, first must be function must be continuous. Second, the function must be differentiable. Function कसं असलं पाहिजे? Function differentiable असलं पाहिजे. आणि third condition f of a is equals to f of b. If these three conditions are satisfied, then we shall proceed to the next task. आणि next task असतं जर f of b is equals to f of a is equals to f of b असेल तर असा c पॉइंट असतो ज्या पॉइंटवर f dash of c is equals to 0 means डेरिव्हेटिव्ह 0 असतो. डेरिव्हेटिव्ह 0 म्हणजे काय? What derivative indicates? Derivative indicates the slope of the tangent to the curve. आणि slope जर 0 असेल means that tangent must be parallel to the x axis आणि slope म्हणजे त्याचा 0 आला ना म्हणजे x axis चा पण slope 0 असतो. That's the concept. And actually I have already discussed that concept. Means about that we were discussing before this lecture. Okay, so see, व्हेरीफाय द रोल्स थेरम म्हणजे काय करायचं आपल्याला रोल्स थेरम व्हेरीफाय करायचं आणि आपल्याला त्या सी ची व्हॅल्यू देखील काढायची. ठीक आहे, तर मी स्टार्ट करतो. काय दिलंय बा आपल्याला हे फंक्शन दिलंय व्यवस्थित पहा. एफ एक्स फंक्शन काय एफ एक्स इज इक्वल्स टू ई रेस टू एक्स इन ब्रॅकेट साइन एक्स मायनस कॉस एक्स. सो ॲज वी नो दॅट डेरिव्हेटिव्ह कसं घेतात हे पण माहिती आहे. पण ते पुढचं टास्क आहे. आधी आपल्याला रोल्स थेरमच्या कंडिशन सॅटिस्फाय करतात का नाही हे पाहायचं. ठीक आहे, तर मी काय करणार मी असं म्हणणार वी नो ई रेस टू एक्स साइन एक्स कॉस एक्स आर कंटिन्युअस अँड डिफरन्शिएबल ऑन देअर डोमेन्स. आता हे डोमेन्स आहेत त्यांच्या डोमेन्सवर आपल्याला माहिती आहे साइन एक्सचा डोमेन कॉस एक्सचा डोमेन. ऍक्च्युअली दे आर कंटिन्युअस अँड डिफरन्शिएबल ऑन देअर डोमेन असं लिहायचं. Therefore, fx is a continuous and differentiable on interval. म्हणजे कंटिन्युअस कशावर क्लोज इंटरवलवर कंटिन्युअस असला पाहिजे आणि ओपन इंटरवलवर डिफरन्शिएबल असला पाहिजे. ओके, रिस्पेक्टिव्हली. आता मी काय म्हणणार माझं फंक्शन म्हणलं ना मी एफ एक्स इज इक्वल्स टू वॉट ई रेस टू एक्स इन ब्रॅकेट साइन एक्स मायनस कॉस एक्स. ओके, साइन एक्स मायनस कॉस एक्स असं माझं फंक्शन हो. ठीक आहे, फंक्शन होतं. सो आता मला हे जे इंटरवल दिलेत ना किंवा हे जे डोमेन दिले किंवा इंटरवल दिले त्याच्यामध्ये मी ए आणि बी फिक्स करत असतो. मग मी ए ला म्हणत असतो फर्स्ट लोअर लिमिट आपण त्याला म्हणतो आणि बी ला मी म्हणत असतो अप्पर लिमिट दॅट इज 5π/4 आणि मी चेक करतो इज एफ ऑफ ए इक्वल्स टू एफ ऑफ बी. जर असेल तर म्हणेल तिसरी पण कंडिशन सॅटिस्फाय होत आहे आणि तिसरी पण कंडिशन जर का सॅटिस्फाय होत असेल तर मी काय करणार तर मी माझं जे नेक्स्ट टास्क आहे तो सी पॉइंट काढणं जिथं माझा स्लोप 0 आहे किंवा डेरिव्हेटिव्ह 0 आहे
ठीक आहे, ते मी करणार. ओके, जस्ट लेट मी चेक. तर मी काय करणार, तर मी माझ्या ओके, सो ए आणि बी मी फिक्स केला, म्हणजे ते तर अप्पर लिमिट आणि लोअर लिमिट आहे. ठीक आहे, मग मी चेक करत असतो एफ ऑफ ए आणि एफ ऑफ बी या दोघांच्या ज्या काही व्हॅल्यू मला मिळतील त्या दोघांच्या व्हॅल्यू इक्वल आहे का. मी व्हॅल्यू काढण्यासाठी काय करील, एक्स तिथं ए टाकेल, एफ ऑफ ए काढण्यासाठी एक्स तिथं ए, एफ ऑफ ए इज इक्वल टू एफ ऑफ 5/4 आणि एफ ऑफ बी इज इक्वल टू एफ ऑफ 5/4. आता हे जर का मी टाकलं हे ए साठी π/4 साठी, तर एफ ऑफ ए इज इक्वल टू एफ ऑफ π/4. आता एक्स तिथं π/4 टाकलाय पहा, ई रेस टू π/4 साइन ऑफ π/4 मायनस कॉस ऑफ π/4. इंटरेस्टिंगली सांगू का, साइन ऑफ π/4 इज इक्वल टू कॉस ऑफ π/4 हे तुम्हाला माहिती पण आहे, त्याच्यात इंटरेस्टिंगची काही गोष्ट नाहीये. ह्या दोन्ही गोष्टी सारख्या असतात, दॅट इज 1/√2. आणि 1/√2 ला 1/√2 कॅन्सल होईल आणि 0 इंटू धिस टर्म काय येईल, 0. मतलब बी इज इक्वल्स टू 5π/4. विचार करा 5 इंटू π/4 चा अर्थ काय, म्हणजे 5 इंटू 45 डिग्री आणि 45 5 चा किती येईल, 5 5 चा 25 अँड 5 टू चा सॉरी 5 4 चा 20, सो 225. म्हणजे जवळपास हा जो काही अँगल आहे ना हा थर्ड क्वाड्रंट मध्ये येणार आहे. हा 180 डिग्री असतो माहिती ना, हा पाय असतो, हा काय असतो 3π/2 असतो. ठीक आहे, म्हणजे इथं लाई करतोय. आणि तुम्हाला इंटरेस्टिंगली सांगू का, ऑल स्टुडंट टेक्स कॉफी तुम्हाला कदाचित माहित असेल, ट्रिग्नोमेट्री शिकले असेल तर ऑल स्टुडंट टेक्स कॉफी म्हणजे थर्ड क्वाड्रंट आहे ना त्याच्यामध्ये फक्त टॅन थिटा पॉझिटिव्ह असतो, बाकी दोन्हीही थिटाच काय असतात, निगेटिव्ह असतात. मग मी असं केलं की एफ ऑफ बी पाहिजे हे तुमचे प्रिंटिंग मिस्टेक आहे. एफ ऑफ बी इज इक्वल्स टू एफ ऑफ 5π/4 आणि एक्स तिथे 5π/4 टाकलं, बरोबर. मी तुम्हाला अप्रोच देतोय, कारण जर तुम्ही हायर स्टडीजला जाल ना तर तुम्हाला कोणीही सांगत बसणार नाही सॉल्व करा, तुम्ही आता लिहिलं पाहिजे. ठीक आहे, आय एम एक्सप्लेनिंग बट इट इज मच इनफ टाइम टू राईट. ओके, ज्यावेळी तुम्ही राईट करता आणि ज्यावेळी तुम्ही पाहता त्यावेळी तुम्हाला गोष्टी लक्षात येत नाही, ते फक्त तुमच्या डोक्यामधून गोष्टी क्लिक होतात आणि पुढे जातात. तुम्हाला एक रिव्हिजन, सो आय विल नॉट गो टू दॅट. हे पहा 5π/4 आणि 5π/4 एक्स तिथे टाकला. आता बाय डिफॉल्ट दोघांची व्हॅल्यू काय येणार आहे, कॉस थिटा पण निगेटिव्ह येणार आहे आणि साइन थिटा पण निगेटिव्ह येणार आहे. म्हणजे π/4 साइन π/4 किती 1/√2, पण येताना साइन मायनस येणार आहे. आणि कॉस π/4 किती 1/√2, येताना साइन मायनस, पण मध्ये मायनसचं साइन आहे, म्हणजे मायनस मायनस काय होईल, प्लस होईल. म्हणजे -1/√2 प्लस 1/√2 एकमेकांना कॅन्सल होतील आणि आन्सर याचं पण किती येईल, 0. मग एफ ऑफ ए इज इक्वल्स टू एफ ऑफ बी दॅट इज इक्वल्स टू 0. हेन्स मग लिहायचं खाली, ऑल द कंडिशन्स ऑफ रोल्स थेरम आर सॅटिस्फाईड. ऑल द कंडिशन्स आर सॅटिस्फाईड. सगळ्या कंडिशन काय झाल्या, सॅटिस्फाईड झाल्या. ठीक आहे, आता आता 3 कंडिशन सॅटिस्फाय झाल्यानंतर मी तुम्हाला हा ग्राफ सांगितला होता ना, आठवतोय का, म्हणजे हा कर्व सांगितला होता. जर का एफ ऑफ ए, समजा इथं ए पॉइंट आहे, इथं बी पॉइंट आहे, जर का एफ ऑफ ए हा एफ ऑफ ए इज इक्वल्स टू एफ ऑफ बी असेल, हा एफ ऑफ बी आहे, तर देअर एक्झिस्ट पॉइंट सी सच दॅट एफ डॅश ऑफ सी इज इक्वल्स टू 0, म्हणजे स्लोप त्याचा 0 येईल ना. ठीक आहे, मग सेम, मग तुम्हाला तो सी पॉइंट काढायचा आहे. आता तुम्ही काय करणार आहे, मग सिम्पली सिम्पली तुमचा अप्रोच असला पाहिजे, माय फंक्शन एफ एक्स इज इक्वल्स टू, आय विल चेंज द कलर सो दॅट इट विल बी मोर क्लिअर टू यू. सो एफ एक्स हे माझं फंक्शन आहे, इज इक्वल्स टू ई रेस टू एक्स साइन एक्स मायनस कॉस एक्स, हे माझं फंक्शन आहे. माझ्या कर्सरकडे पहा, बाकीच्या गोष्टींकडे पाहून तुम्ही विचलित होऊ नका. ठीक आहे, आता मी काढणार एफ डॅश ऑफ एक्स आणि एक्स तिथं सी टाकणार, लक्षात येते.
आणि त्या सी पॉइंटला एफ डॅश ऑफ एक्सला इक्वेट करणार मी 0 सी. ठीक आहे. मग एफ डॅश ऑफ एक्स दॅट इज इक्वल्स टू डी बाय डी एक्स ऑफ ई रेस टू एक्स in bracket sin x minus cos x. So as you can see, this is the exponential function, this is the trigonometric function, these two are the separate functions. So I can use UV rule. UV rule वापरू शकतो ना मी. UV rule वापरू शकतो. UV rule वापरणं म्हणजे काय, फर्स्ट टर्म ॲज इट इज डेरिव्हेटिव्ह ऑफ सेकंड मीन्स डी बाय डी एक्स ऑफ साइन एक्स मायनस कॉस एक्स मायनस सॉरी प्लस सेकंड टर्म ॲज इट इज. सेकंड टर्म काय, साइन एक्स मायनस कॉस एक्स ॲज इट इज इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ फर्स्ट डी बाय डी एक्स ऑफ ई रेस टू एक्स ओ ई रेस टू एक्स. आता मी याला जर का मोर जनरलाइज वेने लिहिल तर मी असं लिहिल ई रेस टू एक्स साइन एक्सचं डेरिव्हेटिव्ह कॉस एक्स, कॉस एक्सचं डेरिव्हेटिव्ह मायनस साइन एक्स. ओके, सो असं लिहिल मी प्लस ई रेस टू एक्स, इथं ई रेस टू एक्सचं डेरिव्हेटिव्ह ई रेस टू एक्सच ना, मी ई रेस टू एक्सला थोडंसं पुढे घेईल आणि साइन एक्स मायनस कॉस एक्स. ठीक आहे. आता मी काय करतो माहिती आहे याच्यामध्ये, हे बघ इज इक्वल टूचं साईन इथे देतो, ई रेस टू एक्स दोघांमध्ये कॉमन आहे आणि हे मायनस मायनस काय होईल, प्लस होईल, म्हणजे कॉस एक्स प्लस साइन एक्स कॉमन घेतलाय मी म्हणून मोठा प्लस साइन एक्स मायनस cos x. Okay, understandable. Now see, this minus cos x, this plus cos x get cancelled, so I can write e raised to x in bracket sin x plus sin x. इतक्या डीप मध्ये जाऊन तुम्हाला सांगावं लागतं कारण फर्स्ट अंडरस्टँडिंग होत नाही, क्लिक होत नाही. जर का आपल्याला फर्स्ट अंडरस्टँडिंगच चांगल्या वेने झाली नाही ना तर आपल्याला त्या सब्जेक्टचा कंटाळा यायला लागतो. ठीक आहे. सो my aim is to create the interest in mathematics within you. So 2 e raised to x sin x will be the f dash of x, isn't it? यांनी तर डायरेक्टली तुमच्या पुढे लिहिलंय. ठीक आहे. सो डोंट वरी, आय एम ऑलवेज हिअर. सो एफ डॅश ऑफ सी ला इक्वेट 0 शी का करतो, कारण मला तो सी ची व्हॅल्यू भेटली पाहिजे. मग मी एक्स तिथं सी टाकेल, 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 सी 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 सी, बस बाकी काहीच नाही. आणि इक्वेट करेल 0शी, कारण एक पॉइंट असा येईल त्या ठिकाणी स्लोप किती असेल, 0. सो फॉर एक्स इज इक्वल्स टू सी, एफ डॅश ऑफ सी इज इक्वल्स टू 0 मी आधीच सांगितलं ना. म्हणजे काय रे, हे जे 2 ई रेस टू सी साइन एक्स जे आन्सर आलं ना त्याला इक्वेट करत असतो साइन सी इज इक्वल्स टू 0. आता आता व्यवस्थित व्हा बर का, मोस्ट इम्पॉर्टंट. तुम्हाला इथे जाऊन पण अप्रोच कळला पाहिजे. इथं बघा, ॲज आय एम सेइंग 2 ई रेस टू सी इंटू साइन सी इज इक्वल्स टू 0. मग ह्या दोन गोष्टी 0 असण्यासाठी तुम्हाला तर माहिती आहे ह्या दोन्ही गोष्टी कधीच 0 असू शकत नाही. 2 आहे का 0, म्हणजे ऍटलिस्ट 1 शुड बी 0. आणि ई रेस टू एनिथिंग म्हणजे पॉवर कशाची 0 जरी असली ना तरी त्याचा आन्सर कधीच 0 नसतो. ठीक आहे. एक्स रेस टू 0 इज ऑलवेज 1, एनिथिंग रेस टू 0 इज ऑलवेज 1. म्हणजे ह्या ज्या दोन टर्म आहेत ना ह्या कधीच 0 नसतील. ठीक आहे. मग काय 0 असलं पाहिजे, साइन सी मस्ट बी 0. हे 0 नाही तर हे 0 असलं पाहिजे, साइन सी मस्ट बी 0. आणि साइन थिटा 0 कधी असतो, साइन 0 0 असतो की. मग तुम्ही म्हणाल साइन थिटा 0 कधी असतो, मग सी ज्यावेळी 0 असेल त्यावेळी सी 0 पण असेल, सी पाय असला तरी असतं, साइन थिटा 0 असतो माहित असेल तुम्हाला. 2 पाय असला तरी, 3 पाय असला तरी, 4 पाय असला तरी, मीन्स इंटेग्रल मल्टिपल ऑफ पाय जर असेल 0 अँड इंटेग्रल मल्टिपल ऑफ पाय, साइन ऑलवेज काय असतो, साइन ऑलवेज काय असतो निगेटिव्ह, सॉरी साइन ऑलवेज काय असतो 0. आणि मी इथं प्लस मायनस लिहितोय कारण द थिटा कॅन बी निगेटिव्ह पण असू शकतो. सो प्लस मायनस अँड सो ऑन. So it is clearly seen
एवढे तर व्हॅल्यूज असू शकतात पॉसिबल, बट आपला इंटरवल काय असतो रे? आपला इंटरवल दिलाय काय? π/4 टू 5π/4 हा इंटरवल दिलाय. मग ह्या इंटरवल मध्ये म्हणजे मी काय सांगतो, मी आधी पण सांगितलंय की एफ डॅश ऑफ सी इज इक्वल टू 0 बट दॅट सी इथं सांगितलं ना. ती डायग्रॅम कुठे गेली? ओ मी ती रब केली का? आय गेस मी ती रब केली. ठीक आहे. मी असं का म्हणलो पहा, हा जर का असा कर्व असेल, इथं ए पॉइंट आहे, इथं बी पॉइंट आहे, मग एक पॉइंट सी असा असतो, त्या पॉइंटला डेरिव्हेटिव्ह काय असतं? 0. मग दॅट सी पॉइंट मस्ट बी लाईज इन ओपन इंटरवल ऑफ ए कॉमा बी, इजंट इट? मग ह्या सी, इथं तर सीच्या बऱ्याच व्हॅल्यू आल्या, मग याच्यातली कन्सिडर कोणती करणार? प्लस करणार की मायनस करणार? अरे तुम्हाला दिसतंय π/4 टू तुम्ही 5π/4 जाताय, तर सी मस्ट बी इक्वल्स टू पाय. मी सांगितलं ना इथं थर्ड क्वाड्रंट मध्ये येणार आहे. थर्ड क्वाड्रंट मध्ये त्यांनी सुरू कुठून केलं? π/4 पासून ते 5π/4 पर्यंत. मग याच्यामध्ये पाय येतो ना, म्हणून काय झालं? म्हणून मी कन्सिडर केलं पाय. सो द व्हॅल्यू ऑफ दॅट सी वेअर अवर डेरिव्हेटिव्ह इज 0 अँड अवर स्लोप इज इक्वल्स टू 0, दॅट पॉइंट इज नन अदर दॅन the pi, and that pi belongs to the given interval, hence Rolle's theorem verified. The main aim of my teaching is clear your concept. आणि मी नेहमी सांगत असतो, तुम्हाला एक प्रॉब्लेम कळला ना, तुम्ही हजारो प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकताय, कारण तुम्हाला कन्सेप्ट त्या वेने मी दिली पाहिजे. ठीक आहे. आता असे हजारो प्रॉब्लेम तुम्ही सॉल्व्ह करू शकताय. सो एक प्रॉब्लेम ना तुम्ही चांगल्या पद्धतीने सॉल्व्ह करू, म्हणजे लक्षात घ्या. आता मला वाटतं हा हे दिलेलं आहे, जॉमेट्रिकल सिग्निफिकन्स पण दिलेलं आहे. मी आता हे तुम्हाला इथं थोडं एक्सप्लेन करतो आणि मी तुम्हाला ब्लॅक स्क्रीनवर नेतो. ठीक आहे. नाही पहा, लॅग्रांजे मीन व्हॅल्यू थेरम, दॅट इज ऑल्सो नोन ॲज Lmvt. ओके, लॅग्रांजे मीन व्हॅल्यू थेरम. सो व्हॉट दिस थेरम इंडिकेट्स, इट जसा रोल्स थेरम होता तसाच लॅग्रांजे मीन व्हॅल्यू थेरम आहे. ऍक्च्युअली मीन थेरम 3 आहेत: रोल्स थेरम, Lmvt आणि क्वाशी मीन इक्वॅलिटी. तर तुम्हाला क्वाशी मीन इक्वॅलिटी नाहीये. ज्यावेळी तुम्ही इंजिनिअरिंग मॅथमॅटिक्स 1 शिकाल त्यावेळी तुम्हाला क्वाशी मीन इक्वॅलिटी असेल. सो सी लॅग्रांजे मीन व्हॅल्यू थेरम. काय आहे लॅग्रांजे मीन व्हॅल्यू थेरम? आपण रोल्स थेरम मध्ये पण म्हणलं की एफ इज अ रिअल व्हॅल्यूड फंक्शन. एफ काय असलं पाहिजे? रिअल व्हॅल्यूड फंक्शन. ठीक आहे. एफ शुड बी कंटिन्युअस ऑन क्लोज इंटरवल. एफ शुड बी कंटिन्युअस ऑन क्लोज इंटरवल ऑफ, मीन्स तो इंटरवल सपोज आपण ए टू बी असा सपोज करतोय, अँड दॅट फंक्शन शुड बी डिफरन्शिएबल. आता कंटिन्युअस डिफरन्शिएबिलिटी ते तुमचं 11वी मध्ये झालंय, सो डोंट वरी. कारण 12वी मध्ये आपल्याला असं नाही सांगणार चेक दिस, इज दिस डिफरन्शिएबल, इज दिस कंटिन्युअस. सो एफ शुड बी डिफरन्शिएबल ऑन ओपन इंटरवल ऑफ ए कॉमा बी, म्हणजे ते त्याच्या डोमेन मध्ये, ऑन इट्स डोमेन असं म्हटलं तुम्ही, ऑन इट्स गिवन डोमेन, ऑन पर्टिक्युलर डोमेन. ठीक आहे. त्यांनी वर पण हेच सांगितलंय, असं असलं पाहिजे. बट आता मी असं असल्यानंतर काय सांगतोय ते लक्षात घ्या. हे झाल्यानंतर ह्या 3 कंडिशन झाल्या ना, ओके, देन देर एक्झिस्ट पॉइंट सी काय? देर एक्झिस्ट सी विच इज बिलॉंग्स टू ओपन इंटरवल ऑफ ए कॉमा बी सच दॅट एफ डॅश ऑफ सी इज इक्वल्स टू 0. हे आपण रोल्स थेरम मध्ये पाहिलं. इथं पण एफ डॅश ऑफ सी इज इक्वल्स टू 0 असं असेल का? तर नाही. काय? तर नाही. असेल असं नाही, नॉट नेसेसरी. ठीक आहे.
मला हे का सांगायचं, मी हे डेलिब्रेटली तुमच्या पुढे सांगतोय. रोल्स थेरमचं थोडं मॉडिफिकेशन लॅग्रांजे मीन व्हॅल्यू थेरमने केलं. लॅग्रांजे मीन व्हॅल्यू थेरम चेक करायला लावतं का तुम्हाला एफ ऑफ ए इज इक्वल्स टू एफ ऑफ बी आहे का? नाही. लावतं का? नाही. ते तुम्हाला म्हणतं की तुमचं फंक्शन डिफरन्शिएबल पाहिजे, तुमचं फंक्शन कंटिन्युअस पाहिजे, रिअल व्हॅल्यूड फंक्शन पाहिजे. तर there exists point C such that f dash of C, there exists C which is belongs to a comma b such that व्यवस्थित लिहितो हा, म्हणजे लॅग्रांजे मीन व्हॅल्यू थेरम मध्ये तुम्हाला एफ ऑफ ए इज इक्वल्स टू एफ ऑफ बी गरजेचंच आहे का असणं नाही. ठीक आहे. तर मग मी काय म्हणणार, फॉर दिस LMVT there exists C which is belongs to that interval a comma b such that or f dash of c is equals to f of b minus f of a divided by b minus a. आता हे ए आणि बी काय आहेत रे? ए आणि बी एंड पॉइंट्स असतात. ए आणि बी काय असतात? एंड पॉइंट्स. ठीक आहे. आता त्याचं ना मी तुम्हाला जॉमेट्रिकल सिग्निफिकन्स आपल्या भाषेत सांगतो. ठीक आहे. जॉमेट्रिकल सिग्निफिकन्स माझ्या भाषेत सांगतो. चला वर्ड वर नेतो तुम्हाला, कारण कन्सेप्ट कळणं महत्वाचं आहे. सो लेट्स सी. हा, LMVT लॅग्रांजे मीन व्हॅल्यू थेरम मध्ये ते असं सांगतात की एफ शुड बी रिअल व्हॅल्यूड फंक्शन. एफ काय असलं पाहिजे? रिअल व्हॅल्यूड फंक्शन. ठीक आहे. बट एफ शुड बी कंटिन्युअस on close interval of a comma b. F should be differentiable on open interval of a comma b. ओके, असं असलं पाहिजे. आणि असं असल्यानंतर by Lagrange mean value theorem there exists C which is belongs to open interval of a comma b such that or f dash of C is equals to f of b minus f of a is equals to b minus a. Okay, so just let me erase it. आता मी अप्रोच देतोय तुम्हाला, हे असंच का असं आलं का? जॉमेट्रिकल सिग्निफिकन्स मी देतो तुम्हाला. पहा, सपोज आता हा कर्व असा नाही, हा कर्व असा नाही, हा कर्व असा आहे. कसा? लेट्स से दिस इज द कर्व. लेट्स से दिस इज द कर्व. ठीक आहे, असा कर्व आहे सपोज. हा y आहे, हा x आहे. y इज इक्वल्स टू fx. y इज अ फंक्शन ऑफ x. ओके, हे पण मान्य आहे. आता मी असं म्हणतो दिस इज माय ए अँड मी हा कर्व जरा व्यवस्थित काढतो. वेट फॉर अ मिनिट. कन्सेप्ट वर नेतो तुम्हाला व्यवस्थित. हा, सपोज असा कर्व आहे. कारण तुमच्यापर्यंत कन्सेप्ट डिलिव्हर प्रॉपर करणं हे माझं काम आहे, बाकी काहीच नाही. माय मेन इंटेन्शन इज दिस. आता हा काय असेल? हा बी आहे. हा काय आहे? हा बी आहे. तर ते असं म्हणतात की देर एक्झिस्ट म्हणण्यापेक्षा असा पॉइंट सी आहे की त्या सी पॉइंटला काय होतंय? तुमचा एफ डॅश ऑफ सी बिकम्स एफ ऑफ बी मायनस एफ ऑफ ए डिवायडेड बाय बी मायनस ए. असं का? तर मी सांग. आता हा जर का ए पॉइंट असेल तर y इज इक्वल्स टू एफ एक्स काय असेल? म्हणजे ह्याचा y कोऑर्डिनेट काय असेल? y कोऑर्डिनेट असेल एफ ऑफ ए ना,
लक्षात येत आहे? y इज इक्वल्स टू एफ ऑफ ए, म्हणजे जर का एक्स ए असेल तर y काय असेल? एफ ऑफ ए असेल ना. लक्षात येते? लक्षात येते का? अरे ह्या गोष्टी करणं गरजेचं आहे. ह्या गोष्टी करणं गरजेचं. ठीक आहे. आता हा जर का बी आहे तर ह्याचा y कोऑर्डिनेट काय असेल? एफ ऑफ बी. एफ ऑफ बी, कारण y इज इक्वल्स टू एफ एक्स ना. जर का तुमचा एक्स ए आहे तर y इज इक्वल्स टू काय येईल? तुमचा एफ ए एक्स इथे आहे. एक्स जर का बी आहे तर तुमचा y इज इक्वल्स टू काय येईल? एफ ऑफ बी. ओके, असंच येईल. असंच येईल. लक्षात येते? मग मी फक्त असं म्हणेल, काय म्हणेल मी? मी फक्त असं म्हणेल की लेट से दिस पॉइंट इज सी. लेट से दिस पॉइंट इज सी दॅट वी आर अस्युमिंग. आणि मी काय करतो माहितीये? मी काय करतो? एक लाईन पास करतो आणि ती लाईन इज नथिंग बट सिकॅन्ड. व्हॉट? त्या लाईनला सिकॅन्ड म्हणतो ना. ओनली वन पॉइंट ऑफ कॉन्टॅक्ट असेल तर त्याला मी काय म्हणतो? टँजेंट. मग ही जी सिकॅन्ड आहे ना, सिकॅन्ट एल डॅश असं म्हणतो मी. सिकॅन्ट एल डॅश. ओके, सिकॅन्ट एल डॅश. मग मला सांगा, एनी स्ट्रेट लाईन आहे आणि माझ्याकडे दोन पॉइंट्स आहेत. कोणता? हा पॉइंट. आता ह्याचा एक्स कोऑर्डिनेट काय? एक, आणि याचा वाय कोऑर्डिनेट एफ ऑफ ए. लक्षात येते? ह्याचा एक्स कोऑर्डिनेट काय? पहा. ह्याचा एक्स कोऑर्डिनेट काय? बी. ह्याचा वाय कोऑर्डिनेट एफ ऑफ बी. लक्षात येते? लक्षात येते? ही डायग्रॅम समजून घ्या. आता माझ्याकडे ही स्ट्रेट लाईन आहे. माझ्याकडे ह्या स्ट्रेट लाईनवर दोन पॉइंट आहेत. काय? माझ्याकडे स्ट्रेट लाईन आहे. माझ्याकडे त्या स्ट्रेट लाईनवरचे दोन पॉइंट्स आहेत. तर मी काय करू शकतो रे? मी स्लोप काढू शकतो का? स्लोप बाय 2 पॉइंट फॉर्म. आठवतोय का स्लोप बाय 2 पॉइंट फॉर्म? म्हणजे जर का माझ्याकडे अशी स्ट्रेट लाईन आहे, मला एक पॉइंट माहिती आहे, सपोज ए, दिस पॉइंट इज बी, अँड दॅट ए हॅव्हिंग कोऑर्डिनेट ए कॉमा एफ ऑफ ए, दॅट बी हॅव्हिंग कोऑर्डिनेट बी कॉमा एफ ऑफ बी, तर मला स्लोप काढायचा आहे. मी स्लोप काढू शकतो ना. समजा मी असं म्हणलं x1 कॉमा y1 असा एक पॉइंट आहे आणि x2 कॉमा y2 असा दुसरा पॉइंट आहे. तर त्याचा स्लोप कसा देतो मी? कसा देतो? y2 मायनस y1 डिवायडेड बाय x2 मायनस x1 इज इक्वल्स टू इट्स स्लोप. म्हणजे त्या स्ट्रेट लाईनचा स्लोप. म्हणजे स्ट्रेट लाईनवर समजा हा पॉइंट आहे, हा पॉइंट आहे, दोन पॉइंटचे मला कोऑर्डिनेट्स माहिती आहे, तर मी त्या स्ट्रेट लाईनचा स्लोप माहिती करू शकतो किंवा काढू शकतो. या डायग्राम मध्ये ना माझे कोऑर्डिनेट काय आहे? ए कॉमा एफ ऑफ ए आणि बी कॉमा एफ ऑफ बी. बाय युझिंग स्लोप 2 पॉइंट फॉर्म, अवर स्लोप m इज इक्वल्स टू काय येईल रे? हा x आहे, हा y, x1 y1, हा x2, हा y2. स्लोप इज गिवन बाय y2 मायनस y1 डिवायडेड बाय x2 मायनस x1. सो y2 काय आपला? एफ ऑफ बी, y1 एफ ऑफ ए डिवायडेड बाय x2 b, x1 a. सो दिस इज अवर स्लोप. ओके, कळतंय आता? कळतंय? आता मी काय करतो माहितीये का? ही लाईन आहे ना, ही लाईन, ह्याला पॅरलल लाईन ह्या सी पॉइंट वरून मारतो. ओके, मला थोडस व्यवस्थित, कारण मी फ्री हँड काढतोय ना, त्याच्यामुळे थोडासा प्रॉब्लेम येतो. ओके, आता मी काय करतोय, ह्या लाईनला एल डॅश ह्या लाईनला पॅरलल लाईन काढतोय एल. एल. ओके, मी असं म्हणेल दॅट इज स्लोप ऑफ एल डॅश, लाईन एल डॅश. नाऊ आता मी जर का as our L and L dash lines are parallel, lines are parallel, जर का दोन लाइन्स पॅरलल आहेत तर इट्स स्लोप, दिस इज स्लोप ऑफ L dash, स्लोप मस्ट बी इक्वल और सेम. स्लोप कसा असला पाहिजे? स्लोप सेम असला पाहिजे ना. समजतंय का? स्लोप काय असला पाहिजे? स्लोप सेम असला पाहिजे, कारण दोन पॅरलल लाईन्स आहेत ना. कळतंय ना? ही लाईन
आणि ही लाईन ह्या दोन लाईन्स आहेत आणि ह्या दोन लाईन्स जर का पॅरलल आहेत, काय म्हणतोय मी, दोन लाईन्स जर का पॅरलल आहेत, दोन लाईन्स पॅरलल असतील तर त्यांचे स्लोप्स पण काय असतात, इक्वल असतात. आठवते का स्ट्रेट लाईन, टू पॅरलल लाईन्स हॅव्हिंग इक्वल स्लोप्स. ओके, two parallel lines having equal slope. Okay, now see, now see. I'm checking that our class is live class, and I'm checking is my voice clear or not. Okay, so that I'm waiting. So see, दोन पॅरल लाईन्स आहेत, दोन पॅरल लाईन्स जर का असतील तर त्यांचे स्लोप्स पॅरल असले पाहिजेत. ओके, दोन पॅरल लाईन्स आहेत तर दोन पॅरल लाईनचे स्लोप पण इक्वल असले पाहिजेत. हेन्स आय विल से एम एल डॅश इज इक्वल्स टू एम एल. म्हणून मी काय म्हणेल, दॅट स्लोप ऑफ लाईन एल इज इक्वल्स टू एफ ऑफ बी मायनस एफ ऑफ ए डिवायडेड बाय बी मायनस ए. अरे पण कशाचा स्लोप आहे, ह्या टँजेंटचा. ही काय आहे? ही टँजेंट आहे, टँजेंट. आणि ह्या टँजेंटचा स्लोप मी सांगितला की स्लोप ऑफ लाईन इज इक्वल्स टू स्लोप ऑफ द टँजेंट टू द कर्व. टँजेंट म्हणजे काय, ओनली वन पॉइंट ऑफ कॉन्टॅक्ट, म्हणजे द स्ट्रेट लाईन विच इज टचेस द कर्व अँड हॅव्हिंग द ओनली वन पॉइंट ऑफ कॉन्टॅक्ट. आता या टँजेंटचा स्लोप मला सांगता आला. And what the slope of tangent indicates? The slope of tangent at point C is nothing but its derivative according to geometrical significance. So I will say slope of tangent L at point C is equals to f dash of C. Okay, so I can write f dash of C is equals to that slope of line L, or we say tangent, is equals to f of B minus f of A divided by B minus A, isn't it? So I can just say f dash of C is equals to f of B minus f of A divided by B minus A. Understood? कळतंय का? आणि हेच लॅग्रेंजेनेच सांगितलं, हेच लॅग्रेंजेने सांगितलं, दॅट्स लॅग्रेंजे मीन व्हॅल्यू थेरम. मग तुम्हाला लॅग्रेंजे मीन व्हॅल्यू थेरम मध्ये काय करावं लागतं माहितीये का, तुम्हाला एफ ऑफ ए काढावा लागतो. इथे सांगतो काय फॉर्म्युला, एफ डॅश ऑफ सी इज इक्वल्स टू एफ ऑफ बी मायनस एफ ऑफ ए डिवायडेड बाय बी मायनस ए. मग तुम्हाला इंटरवल पण दिलेला जातो, असा इंटरवल पण दिला जातो आणि त्याच्यामध्ये एंड पॉइंट्स पण दिले जातात. मग तुम्हाला एंड पॉइंट्स तर माहित असतात, मग तुम्हाला एफ ऑफ बी काढावा लागतो, एफ ऑफ ए काढावा लागतो, आणि रोल्स थेरम सारखं चेक नाही करावं लागत एफ ऑफ ए इज इक्वल्स टू एफ ऑफ बी. हे दोन माहित असतील तर तुम्ही एफ डॅश ऑफ सी ला काय म्हणता, एफ डॅश ऑफ सी इज इक्वल्स टू दिस. मग तो सी काढण्यासाठी आपल्याला सी इज समथिंग कॉन्स्टंट येतं, मग तो सी काढण्यासाठी आपण कंपॅरिझन करत असतो. लेट सी द प्रॉब्लेम. विल गो टू युअर टेक्स्ट बुक. See the problems which are based on Lagrange mean value theorem. Okay, कॉड किंवा सिकॅन्ड पण म्हणू शकता. सो त्यांनी एकदम बेसमध्ये सांगितलंय, पण आय हॅव गिवन यू द प्रॉपर आयडिया नो. ओके, now see the example number 1. I will just zoom it. I think the maximum zoom level is this. Okay, now see problem number 1. Okay, I think there is a problem. प्रॉब्लेम झाला आपल्याला, कारण त्या पीपीटी वरचं ना गेलं. ठीक आहे, आय विल अगेन ओपन दॅट पीडीएफ. आय विल गो टू दॅट ऑटोमॅटिक येईल, फक्त वेट करा रे, थोडंसं वेट करा. पेज हॅज कम. नाउ सी
Just let me minimize the thickness. Okay. See, first example, verify the Lagrange mean value theorem for the function fx. The function fx is equals to काय? Under root of this on the interval this. आता हे दिलंय म्हणजे तुम्हाला दिलाय a, तुम्हाला दिलाय b. ए बी माहिती आहे तर तुम्ही एफ ऑफ ए काढू शकता, तुम्ही एफ ऑफ बी काढू शकता. अँड फॉर्म्युला ऑफ एलएमव्हीटी एफ डॅश ऑफ सी इज इक्वल्स टू एफ ऑफ बी मायनस एफ ऑफ ए डिवाइडेड बी मायनस ए. इजंट इट? इजंट इट? म्हणजे एक अप्रोच दिला. आता मी व्यवस्थित सांगतो, असं नाही की मी सॉल्व्ह करून दिलं लगेच. ठीक आहे, म्हणजे आधी डोक्यामध्ये आलं पाहिजे की what should be my approach to solve that example. If you know the approach, you can solve any example in your brain, in your mind, without without holding the pen. Okay, without using pen, I can say. So see, verify the Lagrange mean value theorem. Now see, the function काय आहे? आपलं फंक्शन आहे अंडर रूट ऑफ एक्स प्लस 4. The function fx is continuous on closed interval of this and differentiable on the open interval of this. हे तर आपल्याला माहिती आहे, कारण अंडर रूट फंक्शन आहे, कंटिन्युअस तर असणारच आणि आहे असं म्हणायचं. ठीक आहे, सो द एलएमव्हीटी इज ऍप्लिकेबल टू द फंक्शन. कंटिन्युअस आहे, डिफरन्शिएबल आहे, सो एलएमव्हीटी इज ऍप्लिकेबल. असं तुमचं लिहिणं काम आहे इफ यू आर प्रिपेअरिंग फॉर युअर बोर्ड एक्झामिनेशन. ओके, नाउ I'll just say my fx is equals to under root of x plus 4. So my first task to find f of a, f of b, then a, b, I know. But we know the LMVT formula is f dash of c is equals to f of b minus f of a divided by b minus a. पण त्यासाठी f dash of c लागतोय ना. ठीक आहे, मग फंक्शन दिलंय त्याच्यावरून त्याचं डेरिव्हेटिव्ह काढतो. आता f of x हा दिलाय तर त्याचं डेरिव्हेटिव्ह कसं काढणार आहे मी? सो सी, ओके ओके, लेट्स सी. पहा आता माझा एफ एक्स काय दिलाय? एफ एक्स दिला अंडर रूट ऑफ एक्स प्लस 4. अंडर रूट असेल तर एफ डॅश ऑफ एक्स काय करतो आपण? डेरिव्हेटिव्ह घेतो, म्हणजे अंडर रूट ऑफ एक्सचं डेरिव्हेटिव्ह 1/2 रूट एक्स, मग 1/2 रूट बेस. आणि अगेन मला ह्या रूट मधल्या टर्मचं डेरिव्हेटिव्ह घ्यावं लागतं, जे की 1 येतं, कारण एक्सचं 1 येईल आणि 4चं 0 येईल. सो 1 + 0 1 येईल. ठीक आहे, कारण दिस इज कोणतं फंक्शन? ते मला नाव आठवणार आता त्या फंक्शनचं. ओके, म्हणजे हे असं अंडर रूट ऑफ एक्स नाही, इथं अंडर रूट ऑफ एक्स प्लस 4 असल्यामुळे मला अगेन त्याचा डेरिव्हेटिव्ह घ्यावा लागतो. इट इज कॉल्ड एज कंपोजिट फंक्शन आहे, आय थिंक. ओके, सो एफ डॅश ऑफ एक्स आला मला. आता मी एक्स तिथं सी टाकेल ना. एफ डॅश ऑफ सी इज इक्वल्स टू 1/2 रूट सी प्लस 4 आणि त्याला इक्वेट करेल मी. मग एफ ऑफ ए मी आधी काढेल. माझा इंटरवल काय आहे? 0,5. 0,5. सो माय ए इज इक्वल्स टू 0, माय बी इज इक्वल्स टू 5. आता माझं ए बी काढलं तर मला एफ ऑफ ए काढायचं आहे, एफ ऑफ बी काढायचं. एफ ऑफ ए म्हणजे काय? एफ ऑफ 0. एफ ऑफ बी म्हणजे एफ ऑफ 5. सो अंडर रूट ऑफ 0 प्लस 4 इज इक्वल्स टू 2. अंडर रूट ऑफ 5 प्लस 4 इज इक्वल्स टू 3. ओके, समजलं नाही? एफ ऑफ ए कशाच इक्वल आलं? एफ ऑफ ए 2च्या इक्वल आलं. एफ ऑफ बी कशाच इक्वल आलं? एफ ऑफ बी 3च्या इक्वल आलं. ह्या गोष्टी माहिती आहेत. मग रोल्स थेरमचा फॉर्म्युला, सी बिलॉंग्स टू दिस इंटरवल. सी कशामध्ये लाई केलं पाहिजे? या इंटरवल मध्ये लाई केलं पाहिजे. जर का सी ची व्हॅल्यू या इंटरवलच्या बाहेर आली तर असं म्हणेल मी की माय लॅग्रेंज मीन व्हॅल्यू थेरम इज नॉट व्हेरीफाईड. परत एकदा सांगतो, जर ही सी ची व्हॅल्यू 0 to 5 मध्ये आली नाही, समजा सी ची व्हॅल्यू आली 6, तर काय म्हणणार तुम्ही? लॅग्रेंज मीन व्हॅल्यू थेरम इज नॉट व्हेरीफाईड. ओके, so this is the formula. That is f dash of c is equals to f of b minus f of a divided by b minus a, isn't it? Okay, now see, तर मी काय करणार, माझ्याकडे f dash of c आहे काय? 1/2 रूट c प्लस 4 इज इक्वल्स टू f of b minus f of a. f of b कशाच इक्वल आला? 3 मायनस f of a 2च्या डिवायडेड बाय a प्लस b मीन्स 0 प्लस 5 म्हणजे 1/5. मग 1/2 रूट सी प्लस 4 इज इक्वल टू 1/5. म्हणजे मी काय करेल, हा 5 ना याला खाली पाठवेल. काय? 1/10 इज इक्वल टू 1/10 इज इक्वल टू, आता
पहा हा इथं मल्टी म्हणजे हा इथं डिव्हिजनला आहे तर इकडे जाईल अंडर रूट ऑफ ओ पेन इज हॅज नॉट वर्किंग. व्हॉट्स द प्रॉब्लेम? असे ना थोडेफार प्रॉब्लेम येतात मध्ये. दॅट्स नॉट द सिस्टीम प्रॉब्लेम. आता इथे मी करू शकतो पण पहा अंडर रूट ऑफ C+4. ओके. आता मी काय करेन माहिती का, मला थोडंसं सिम्प्लिफिकेशन पाहिजे, त्यामुळे मी काय करत असतो, मी याचा स्क्वेअर करत असतो. ओ सॉरी हा, अगदी सॉरी तुम्हाला, माय एरर, माय मिस्टेक. आता मी काय करू शकतो, 1/√of C+4 इज इक्वल्स टू 2/5 असं लिहू शकतो. मग मी जर का इन्व्हर्ट केलं किंवा इन्व्हर्टेंडो केलं, इन्व्हर्टेंडो मीन्स असं मी लिहू शकतो की C+4/1 इज इक्वल्स टू 5/2. सो √of C+4 इज इक्वल्स टू 5/2. ओके. आता मी काय करतो, स्क्वेअर घेतो दोघांचा, कारण मला सिम्प्लिफाईड गोष्टी लागतात. सो दिस इम्प्लाइज दॅट स्क्वेअरिंग ऑन बोथ साइड. तर काय केलं मी, स्क्वेअरिंग केली. काय केली, स्क्वेअरिंग. सो स्क्वेअरिंग ऑन बोथ साइड, C+4 इज इक्वल्स टू 25/4. सो C इज इक्वल्स टू 25/4 minus 4. सो C इज इक्वल्स टू 9/4. सो C इज इक्वल्स टू 9/4. 9/4 म्हणजे 4 टू जा 8 and 4 to the 8, 4 5 the 20. So 2.25 is it belonging to the interval, given interval 0,5 as. Hence Lagrange mean value theorem verified. हे belonging लिहिणं सुद्धा गरजेचं आहे. If you are getting the 100 out of 100 marks or 90 above 90, then if you are not writing this, your 1 mark is to be deducted. ठीक आहे. तुम्हाला लास्टला लिहायचंय की तो सी बिलॉंग करतोय, आणि सी बिलॉंग करतोय त्यामुळे तुम्हाला काय करावं लागेल, इथं दिलंय मी प्रत्येक गोष्ट. सो आय एम रबिंग इट नाव. ओके. नाव द लास्ट प्रॉब्लेम ऑफ एलएमव्हीटी, आणि त्याच्यानंतर मग मॅक्सिमम मिनिमम होत. हा 2.3 एक्सरसाइज आहे. यू कॅन सॉल्व द एक्सरसाइज. खूप सोपं असतं एक्सरसाइज. एलएमव्हीटी आहे. प्रत्येक प्रत्येक ठिकाणी तुम्हाला एलएमव्हीटी वापरायचं आहे, आणि थोडेसे हायर लेवल प्रॉब्लेम असतील तर ते स्वतः पण ट्राय करा. इज नॉट नेसेसरी की मी तुम्हाला एक्सरसाइज पण सॉल्व करून दिला पाहिजे, बिकॉज देर आर लॉट ऑफ यूट्यूब चॅनल्स, देर आर लॉट ऑफ बुक्स फॉर सॉल्विंग द मीन्स त्यांचं सोल्युशन आहे. पण असे खूप यूट्यूब चॅनल्स आहेत, खूप कमी यूट्यूब चॅनल्स आहेत की दे आर क्लिअरिंग युअर कन्सेप्ट ईच अँड एव्हरी. ओके. ओके. नाव सी. आता हा दुसरा प्रॉब्लेम एकदम एकदम इझी आहे. व्हेरीफाय द लॅग्रेंज मीन व्हॅल्यू थेरम इफ एफ एक्स इज इक्वल्स टू दिस ऑन दिस इंटरवल. मग माझं फंक्शन कळलं, मला इंटरवल कळला, म्हणजे माझा हा ए आहे, माझा हा बी आहे. मग माझा टास्क काय असेल, एफ एक्स कळलं म्हणजे एफ डॅश ऑफ सी काढणं, म्हणजे एफ डॅश ऑफ एक्स काढणं, एफ डॅश ऑफ एक्स वरून एफ डॅश ऑफ सी काढणं. त्याच्यानंतर माझ्याकडे ए आहे, बी आहे, त्याच्यावरून मी एफ ऑफ ए काढेल, त्याच्यावरून मी एफ ऑफ बी काढेल, आणि हे काढल्यानंतर मी फॉर्म्युलामध्ये किमती टाकेल आणि मला माझा अँसर मिळून जाईल. ठीक आहे. सो दॅट्स द अप्रोच. अप्रोच असं असलं पाहिजे. ठीक आहे. तर मी काय म्हणेल, प्रॉपरली पहा. गिवन दॅट अवर फंक्शन एफ एक्स इज इक्वल्स टू एक्स प्लस 1/x, हे आपलं फंक्शन आहे. द फंक्शन एफ एक्स इज कंटिन्युअस ऑन क्लोज इंटरवल. कंटिन्युअस असलं पाहिजे क्लोज इंटरवल. काय असलं पाहिजे, कंटिन्युअस ऑन क्लोज इंटरवल अँड डिफरेन्शिएबल ऑन ओपन इंटरवल. डिफरेन्शिएबल कशावर असलं पाहिजे, ओपन इंटरवल. सो एलएमव्हीटी इज ऍप्लिकेबल टू दिस फंक्शन. हे लिहिणं तुमचं कामच. काय, our given function is this function is continuous on open, this function is continuous at or on close interval, and this function is differentiable on open interval. So LMVT is applicable to the function. Now differentiate with respect to x, because we want to have the f dash of c. So for that purpose we need to have f dash of x. So differentiate केलं, कसं differentiate करणार आहे, तुमचं डिफरन्शिएशन टॉपिक झालेलं आहे, तरी मी तुम्हाला एकदा सांगतो. एफ ऑफ एक्स इज इक्वल्स टू एक्स प्लस 1/x. मग ह्या 1/x ला मी असं लिहू शकतो की एक्स रेस टू दी पॉवर -1. ओके. सो एफ डॅश ऑफ एक्स इज इक्वल्स टू एक्सचं डेरिव्हेटिव्ह 1 आणि एक्स रेस टू -1चं पॉवर खाली येते -1, पॉवर 1ने कमी होते म्हणजे -1. सो 1 प्लस प्लस नाही राहणार आता,
प्लस नाही राहणार. 1 मायनस एक्स रेस टू दी पॉवर मायनस 2 आणि एक्स रेस टू दी पॉवर मायनस 2 म्हणजे काय 1/1 सॉरी 1 मायनस 1 एक्स स्क्वेअर. ओके, सो दॅट इज अवर एफ डॅश ऑफ एक्स. दॅट इज अवर एफ डॅश ऑफ एक्स. आता एफ डॅश ऑफ एक्स आला त्याच्यावर मी एफ डॅश ऑफ सी काढू शकतो ना. एक्स तिथं सी, हे पहा ना, एफ डॅश ऑफ सी काय येईल, एफ डॅश ऑफ सी काय येईल, एक्स तिथं सी. दिस इज एफ डॅश ऑफ सी. एक्स तिथं सी टाकला. आता मला ए माहिती आहे 1 आहे, मला बी माहिती आहे 3 आहे, कारण दिस इज इंटरवल ना. दिस इज इंटरवल कंटिन्यूस अँड डिफरेन्शिएबलचा. सो I will find f of a. I'll find f of b. So f of a means f of 1. F of b means f of 3. So x तिथं 1 टाकला मी. f of बर का, x तिथं 1 टाकला, x तिथं 3 टाकला. सॉल्व करून मला किती आलं 3. सॉरी 2, f of 1 2 आणि f of 3 10/3. So we want to have this c, for that c belongs to 1 comma 3 interval, open interval of 1 comma 3. आता मी लॅग्रेंज मीन व्हॅल्यू थेरमचा फॉर्म्युला वापरेल. व्हॉट एफ डॅश ऑफ सी इज इक्वल टू एफ ऑफ बी मायनस एफ ऑफ ए divided by b minus a, isn't it? Okay, fine. Now I can say that f dash of c is equals to 1 minus 1 upon c square is equals to f of b काय रे, f of b आहे 10/3 minus 2 divided by 3 minus 1. त्याला जर का सॉल्व केलं तर येत आहे 2/3. तर सॉल्व करून द्यायची गरज नाही मला, कारण काय होईल, हा 3 इथं मल्टिप्लाय होईल पहा. 10 मायनस 6 आणि ह्याचा डिव्हिजन 3 म्हणजे ह्याला डिवायडेड बाय 3 राहील आणि 3 मायनस 1 म्हणजे खाली किती राहील 2, वर किती राहील 4 आणि 3 म्हणजे काय राहील 4 3 into 2, so 2/3. Okay, so 2/3 येईल. 1 minus 1 upon c square is equals to this. So 1 minus 2/3 is equals to plus 1 minus c square. आता हा इथं मायनस आहे, हा इकडे जाऊन प्लस होईल आणि हा इथं प्लस आहे, इकडे जाऊन मायनस होईल. ठीक आहे, सो 1 upon c square. आता 3 minus 2 upon 3 is equals to 1 upon c square. So 1 upon 3 is equals to 1 upon c square. Hence c square is equals to 3. Invert endo केलं तर hence c is equals to plus minus root 3. But actually our interval is 1 to 3. So only root 3 belongs to this, minus root 3 is not belongs to this interval. So this c is equals to root 3. C is equals to root 3 and hence Rolle's theorem verified. Hence Rolle's theorem verified. Hence, sorry, Rolle's theorem च म्हणतोय, LMVT verified. LMVT verified. So that is all about the LMVT. I think it is enough for you. कन्सेप्ट कळली, तुम्ही काय करा, एक्झरसाइज सॉल्व करा. आणि कन्सेप्ट कळली की एक्झरसाइज सॉल्व करायला मला नाही वाटत काही प्रॉब्लेम, कारण तुम्हीच तुम्हाला समजून सांगत असता. तर हे झालं की असं असतं, हे झालं की असं असतं. डेरिव्हेटिव्हच्या काही टेक्निक्स असतात, त्यांना डेरिव्हेटिव्ह काढायचं. काय दिलं जाईल अशा प्रॉब्लेममध्ये, हार्ड प्रॉब्लेम करायचा म्हटलं तर तुम्हाला फंक्शन थोडंसं कॉम्प्लिकेटेड दिलं जाईल आणि मग त्या फंक्शनमध्ये व्हॅल्यूज टाका. ठीक आहे, so this is 2.3 and for next lecture we are going to see the increasing decreasing function, त्याच्यानंतर ते मॅक्सिमा मिनिमा, फर्स्ट डेरिव्हेटिव्ह सेकंड डेरिव्हेटिव्ह टेस्ट. मी ह्याच्या सगळ्यांचं बेसिक सांगणार आणि मग ते जे सगळे एका खाली एक एक्झाम्पल आहेत ना ते घेणार. ठीक आहे, सो माय जॉब इज डन नाव. टुडे आज जेवढं टार्गेट होतं तेवढं शिकवलंय मी. सो दॅट्स ऑल. हाऊ मेनी मिनिट आय हॅव टेकन द लेक्चर? किती मिनिट झाले? 50 मिनिट. सो दिस इज टाइम टू स्टॉप. ऑल द बेस्ट अँड एक्सरसाइज सॉल्व करा. ठीक आहे, नाउ आय एम टर्निंग ऑफ, मीन्स स्टॉप माय स्ट्रीमिंग.